नमस्कार मंडळी, मी शिवम शेलार. नमस्कार मंडळी, मी प्रियांका निलेश शेलार. इंग्लिश कॉर्नर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे, जिथे आपण इंग्रजी शिकतो आपल्या मातृभाषेतून. आज आपण लेटर्स अँड देअर साऊंड्स म्हणजे लेटर आणि त्यांचे साऊंड्स हा टॉपिक अभ्यासणार आहोत. आज शिवम तुम्हाला लेटर्स आणि त्यांचे साऊंड्स सांगणार आहेत. द शॉर्ट वावल साऊंड ए, ए चा लॉंग वावल साऊंड ए, बी चा साऊंड ब, सी चा साऊंड म्हणायचं ब, लांबवायचं का पटकन म्हणायचं शॉर्ट मध्ये ब साऊंड ब, क, सी चा साऊंड क आणि डी चा साऊंड ड, ई चा साऊंड, ई चा शॉर्ट वावल साऊंड ए, ई चा लॉंग वावल साऊंड ई, व्हेरी गुड. एफ चा साऊंड, जी चा साऊंड ग आणि ज, व्हेरी गुड. एच चा साऊंड ह, आय चा शॉर्ट वावल साऊंड ई, आय चा लॉंग वावल साऊंड आय, जे चा ज, के चा क, एल चा ल, एल चा साऊंड एम चा साऊंड एम चा साऊंड चा साऊंड, ओ चा शॉर्ट वावल साऊंड आ, ओ चा लॉंग वावल साऊंड ओ, व्हेरी गुड. पी चा साऊंड प, क्यू चा प नाही, पी चा साऊंड प, व्हेरी शॉर्ट अँड क्विक. व्हेरी गुड. हा, क्यू चा साऊंड क्व, आर चा साऊंड र, आर चा साऊंड र, एस चा साऊंड टी चा साऊंड, यू चा शॉर्ट वावल साऊंड अ, यू चा शॉर्ट वावल साऊंड, शॉर्ट वावल झाला आता अरे यू चा शॉर्ट वावल साऊंड अ, यू चा लॉंग वावल साऊंड यू, व्हेरी गुड. वी चा साऊंड वा, वी चा साऊंड वू, डब्ल्यू चा साऊंड व व व व व शॉर्ट अँड क्विक. व व, एक्स चा साऊंड वाय चा साऊंड य, झेड चा साऊंड झ, झेड चा साऊंड झ. व्हेरी गुड शिवम, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तो हा इंग्लिश रिडिंगचा फर्स्ट लेसन होता आणि आपण त्यामध्ये लेटर्स अँड देअर साऊंड्स पाहिले. तर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल, तो प्रश्न म्हणजे काय की आपण हे दोन्ही वॉवलचे साऊंड का पाहिलेत. ओके, ए, ई, आय, ओ आणि यू. कारण सुरुवातीला जर का आपण मुलांना वॉवलचे साऊंड माहिती करून दिले, शॉर्ट वॉवल साऊंड कोणता आणि लॉंग वॉवल साऊंड कोणता, तर पुढे जाऊन त्यांना रिडिंगला किंवा प्रोनाऊन्सिएशनला खूप मदत होते. सो इनिशियली स्टेजला तुम्ही त्यांना वॉवल्सचे साऊंडची ओळख करून द्या, दोन्ही साऊंडची ओळख करून द्या, शॉर्टही आणि लॉंगही. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला असेल की सीचे दोन्ही साऊंड्स त्याची ओळख करून देणं गरजेचं आहे का. तर हो, खूप गरजेचं आहे, कारण पुढे जाऊन त्यांना कन्फ्युजन होऊ शकतं. सो सीला दोन साऊंड आहेत आणि ते साऊंड कधी यूज करायचे किंवा कसं ओळखायचं की कधी त्याचा साऊंड असा करायचा, कधी त्याचा साऊंड ख असा करायचा, त्यासाठी रूल्स आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. पण इनिशियल स्टेजला त्यांना सीचे दोन साऊंड आहेत हे माहिती करून देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जीचे हे दोन साऊंड आहेत तेही माहिती करून देणं गरजेचं आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना सगळ्या साऊंडची ओळख करून दिलेली आहे आणि त्यामध्ये कुठल्या साऊंडमध्ये गडबड होऊ शकते पहा. साऊंड एफ, एफचा साऊंड मुले फ फ फ असं म्हणतात, तर एफचा साऊंड फ फ नाही आहे, एफचा साऊंड असा आहे. हे मुलांना लक्षात आणून द्या. तिथे चूक झाली तर त्यांची चूक तुम्ही दुरुस्त करा. नेक्स्ट आणखीन एल, एलमध्ये मुले चुकतात, खूप मुले चुकतात. एलचा साऊंड ते ल ल ल असं म्हणतात, पण एलचा साऊंड जी बळवायची, टाळूला टेकवायची आणि ल म्हणायचा प्रयत्न करायचा.
असा आहे. ओके. एमचा साऊंड असं आहे. बरीच मुलं म म म असं म्हणतात, पण एमचा साऊंड असा आहे. त्यानंतर पहा एनचा साऊंड न न न असं म्हणतात. याचा साऊंड काय आहे? असं आहे. ओके. त्यानंतर क्यू पहा. क्यूचं साऊंड आपण मुलांना सांगतो क्व, पण क्व जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही क्यूमध्ये यू मिक्स करता. जेव्हा तुम्ही क्यूमध्ये यू मिक्स केला तर तो होतो क्व. क्यूचा एकट्याचा साऊंड हा खो असा आहे. खो असा आहे. तो इथे तुम्ही त्यांना हे माहिती करून द्या. ओके. त्यानंतर आरचा साऊंड मुले र र र असं म्हणतात, पण तसं नाही. आरचा साऊंड आहे र. पुन्हा जी वळवायची, टाऊला टेकवायची आणि र म्हणायचा प्रयत्न करायचा. ओके. एसचा साऊंड स स स असा आहे. असे मुली म्हणतात, पण सचा साऊंड स असा आहे. ते मुलांना समजून सांगायचे किंवा त्यांनी जर चुका केल्या तर त्या दुरुस्त करायच्या. ठीक आहे. आता नेक्स्ट पहा. झेडचा साऊंड काय आहे? झेडचा साऊंड आहे सर. ओके. तर आज आपण लेटर्स अँड दे साऊंड्स पाहिले. मुलांनाही अशाच प्रकारे लेटर्स आणि साऊंड शिकवा, म्हणजे पुढे जाऊन त्यांना रीडिंगमध्ये, प्रोनाऊन्सिएशनमध्ये कुठल्याही अडचणी येणार नाहीत. थोडासा वेळ लागू शकतो, पण काय हरकत नाही, हे तुम्ही कवर करून घ्या. ओके. आणि हे झाल्यानंतर येतो डे 2. डे 2 मध्ये काय शिकवायचं हे पाहूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, युजफुल वाटत असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक आणि शेअर करत जा, म्हणजे मी जास्तीत जास्त लोकांची मदत करू शकेन. मोठ्या शहरांमध्ये जर तुम्हाला फोनिक्स शिकायचं असेल तर खूप मोठी फीज घेतली जाते, पण मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मला माहिती आहे की जेव्हा आपण एखाद्या खेडेगावामध्ये राहतो तेव्हा शिकण्याचा सोर्स आपल्याला अवेलेबल राहत नाही. त्यात पैशांचीही अडचण असते आणि आपल्याला राईट सोर्सही शिकण्यासाठी मिळत नाही. सो इंटरनेटच्या माध्यमातून मी तुम्हाला फोनिक्स शिकवण्याचा प्रयत्न करते आणि तेही मोफत. प्लीज व्हिडिओ जर का आवडत असेल, युजफुल वाटत असेल, त्यातून तुम्हाला आणि तुमच्या मुलांना काहीतरी शिकायला मिळत असेल तर प्लीज ते लाईक करत जा आणि शेअर करत जा. लाईक आणि शेअर हीच माझी प्रेरणा आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन गुड बाय, टेक केअर.